तर निदा खानचा मोबाईल शोधण्याचं आव्हान आता पोलिसांपुढे आहे। फरार झाल्यापासून स्वतःचा मोबाईल निदा खाननं वापरलेला नव्हता। फरार झाल्याच्या नंतर दुसऱ्याच्या मोबाईलवरून ती सातत्यानं कुणाच्या संपर्कात होती। इतरांच्या फोनवरून तिने अटकपूर्व जामिनासाठी सुद्धा प्रयत्न सुरू केले होते। फरार निदा खान आता नाशिक पोलिसांच्या हाती आली आहे। एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून हे जेव्हा प्रकरण उघड झालं तेव्हापासूनच ती फरार झाली होती आणि तेव्हापासून तिने हुशारीनं आपला मोबाईल वापरला नाही। दुसऱ्यांच्या मोबाईलवरून संपर्क साधत ती आपल्या अटकपूर्व जामिनासाठी मध्यस्थांच्या मार्फत धावपळ करत होती। नाशिकच्या न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी आणि उच्च न्यायालयासाठी ती वकिलांशी बोलत होती। सुरुवातीला नाशिकमधून आपल्या वडाळा गावातील घरानंतर तिने थेट भिवंडीमध्ये काही काळ व्यतीत केला। त्यानंतर मुंब्रा आणि त्यानंतर नुकताच संभाजीनगरमध्ये फ्लॅट घेऊन तिने आपल्या संपूर्ण कुटुंबाला सुरक्षित करण्याचा प्रयत्न केला। मात्र यामध्येच निदा खान अडकली आणि नाशिक पोलिसांच्या सापळ्यात सापडली। आता पोलिसांसमोर तिचा खरा मोबाईल शोधण्याचं आव्हान आहे।